किती किती हाडला तुवें? समोसा, हां लाडू, हां जिलेबी. जिलेबी हाडल्या. जिलेबी कशी? 5 रुपये. आणि लाडू कसे? 40. 40 रुपये पॅकेट. आणि समोसा रे? समोसा खंयच्यान हाडला तुवें? हॉटेलांतल्यान काय घराकडे तयार केला? कोणी कोणी मदत केली तुका समोसा करपाक? आईन? हां आई. आईचे नाव? हर्षा. हर्षा कोण? सांग मरे बाबा. फुल नाव किती? हर्षराज रजिरान पार्सेकर. थँक्यू. आता शाळेत आणि त्या शाळेच्या निमित्तान वेगवेगळे कार्यक्रमही आयोजित केले असा. नेमके कशा पद्धतीचे कार्यक्रम असतात? सरकारी प्राथमिक विद्यालय चावडेवाडा पारसे पेडणे गोवा ह्या शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षपूर्ती निमित्त 6 दिवसीय बरकत कार्यक्रमासह हा सोहळा शाळेच्या पटांगणावर संपन्न होणार आहे. आज बाजार दिवस खास मुलांसाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. शाळेत कितीही शिकवलं तर त्यांना व्यवहार ज्ञान कळत नाही, म्हणून आम्ही मुद्दाम होऊन हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमामुळे त्यांना मराठी, गणित, परिसर अभ्यास प्रत्यक्ष अनुभवाने शिकवायला मिळतं. शाळेत किती शिकवलं तर लक्षात येत नाही, व्यवहार ज्ञान तर म्हणजे कळतच नाही त्यांना, म्हणून हा मुद्दाम होऊन आम्हाला पहिला दिवस हा बाजार दिवस आहे. दुसरा आहे तो मनोरंजनात्मक खेळ. मनोरंजनात्मक खेळांमुळे मुले तणावमुक्त होतात. शाळेचा अभ्यास करून करून एखाद्या मुलाला कंटाळा येतो, म्हणून त्यांना आम्ही मनोरंजनात्मक असा कार्यक्रम ठेवलेला आहे. तिसरा आहे तो माजी विद्यार्थी मर्यादित पाककला स्पर्धा. या पाककला स्पर्धेत माजी विद्यार्थी विविध पौष्टिक गोड पदार्थ आणणार आणि त्यांची स्पर्धा होणार. चौथ्या दिवस म्हणजे गुरुवारी माजी विद्यार्थी दिन असणार. या दिवशी आम्ही माजी शिक्षक जे आज शाळेत निवृत्त झालेले आहे त्यांचा सत्कार होणार. तसेच माजी विद्यार्थी जे उंच पदावर आहे त्यांचा पण सत्कार आम्ही इथे करण्याचे योजना केलेली आहे. तसेच सन्मान सोहळा दिनांक 9 रोजी होणार आहे. आणि 10 फेब्रुवारीला स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण करून हा कार्यक्रमाची सांगता होणार. त्या लोकांना असे आवाहन करते की त्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढावी, तशीच या कार्यक्रमांना हातभार लावावा, मुलांना प्रोत्साहित करावे आणि आमचा हा कार्यक्रम यशस्वी होण्यास आम्हाला सहकार्य करावे अशी मी सर्व पालकांना, ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना, माजी विद्यार्थ्यांना विनंती करते. आणि धन्यवाद. किती किती घेतले आज? आज भाजी घेतल्या, मुळे घेतले, भेणे घेतले, त्याच्या उपरांत नाचणे घेतले. ओके. त्याच्या उपरांत बिस्किटचे पुढे घेतले, सोला घेतली. ओके. असे करून करून. आणि म्हाका सांगा, आता बाजारान आम्ही वयता पळय, आठवड्याचो बाजार, सगळीकडे गर्दी असता आणि शाळेन भरलेलो विद्यार्थ्यांचो बाजार, काय अनुभव आयला? दरा भितर फरक आयला काय? हो बाजार घेवपाक तुमका कसले अडचणी ना? फ्री बाजारान भोवंक मेळटा. बरोबर. हो बाजार जो आसा भुरग्यांनी आयज भरयल्लो आसा. ओके. आणि बाजार असता तो सेपरेट असता आणि हो बाजार सेपरेट हा. कारण हे भुरग्यांनी आपण घरातून आपल्या सामान घेऊन दिले आसा आणि आपल्या परीन ते रेट तेंच्यांनी थारायल्लो आसा त्या पदार्थाचो आणि सामानाचो. ते खातीर तो मार्जिनल रेट कमी रेट आसा, जास्त रेट आसा. भुरग्यांक काय हें नासता न्हू. आणि भुरग्यांक एक मदत कशी कळच्या खातीर की बाबा 50 रुपया दिल्या उपरांत कितके 20 रुपयाचा घेतल्या कितके रिटर्न दिवप ह्या कळच्या खातीर भुरग्यांक एक बरी देख आहा ती. आणि अशें घड म्हाका दिसता असो बाजार जर शाळेन भुरग्यांचो असो म्हयन्यान सुद्दां दवरीत जाल्यार सुद्दां एक बऱ्या तरेन एक शाळेची उदरगत आणि भुरग्यांचे एक विकास जावंक शकता. येस, थँक्यू. तुझ्या कडेन कितें कितें आहा? नाचणे कशे? आणि कितें आहा? आणि कितें आहा? ज्योतीचे उकडे तांदूळ आहात. ओके. गावठी हळद. लाडू कसले आहात? ते लाडू तांदळाचे ते घरा केल्यात काय बाजारातले हाडल्या रे? आतून. तुमच्या आतूचे नाव कितें?
हा पाणी हा बरे ओके बाय नाव किती तुझे म्हणल्यान सांग शर्वी किती आडनाव किती आणि बाबाचे नाव ही भाजी हाडल्या पळय कसली कसली भाजी हा हा किती किती असा दोडगी हा तवशी हा वाली हा तांबडी भाजी ही सगळी तुमच्या हेतूर पोरसान झाल्या का भायली हाडल्यात कोण करता ही सगळी भाजी मम्माचे नाव हा ओके थँक्यू बाय तुझे नाव किती तुवें किती किती हाडल्या बाजाराक आयज लाडू कसले चिरमुल्याचे आणि कमी कर बाय तुझे नाव किती तुझ्याकडे किती किती हा हेरबेणा हा मरे बाबा हेरबेणा ही बाजारातली हाडली काय केलात तुम्ही हय तर आणि हे कहे लाडू कसले आहात आणि शंकरपाळी हा ते लाडू कोणी केलाय आईन केलाय का बाजारातले हाडल्यात आईन केलं आईचे नाव किती आहे हिंदू कोण सरनेम थँक्यू ज्ञानूय दिल्यात भुरग्यांक बाजाराविषयी थोडेसे सांगा बाजार उपक्रम हा एक स्तुत्य उपक्रम आहे आणि जे आपण शाळेमध्ये ज्ञान घेतो ते ज्ञान आपल्या जीवनामध्ये व्यवहारामध्ये वापरलं पाहिजे आणि ते जर नाही वापरलं तर आपण अपंग झाल्यासारखेच असणार कारण ज्यावेळी आपण शिकतो गणित शिकतो गणितातली सूत्र शिकतो त्यावेळी ती सूत्रे आपल्या जीवनामध्ये उपयोगी करावे आणि ते गणित या व्यापारामध्ये वापरायचं याचा अर्थ असा की आपण ज्यावेळी ग्राहक किंवा विक्रेते म्हणून या भूमिकेत असतो त्यावेळी देवाणघेवाण होते नुसती पैशाचीच नाही तर त्यामुळे व्यवहार आणि आपल्या जीवनामध्ये जे जे गोष्टी असतात ते आपण शिकतो आणि मुलांना या वयामध्ये गणित कसं शिकायचं दर कशी आणि म्हणजे त्याच्यामध्ये सगळी ऑपरेशन म्हणजे वजाबाकी येते गुणाकार येतो अधिक येतं हे त्यांना प्रात्यक्षदृष्टी मिळतं दुसरी गोष्ट कसं आहे एखाद्या ग्राहकाने ते बघितलं आणि त्याला समजा ते पसंत नाही आणि तो गेला म्हणून ग्राहक याने आपल्या विक्रेत्याने तिथं नाराज न होता तिथं सौम्यपणा किंवा मृदू भाषा वापरली तर तो ग्राहक पुन्हा त्याच्याकडे येऊन त्याला म्हणजे त्याचं जे गिराईक आहे ते त्याला परत मिळणार म्हणजे हे ज्ञान मुलांना या देशात मिळालं तर आपला सरकार किंवा आपला भारत देश आत्मनिर्भर म्हणतो ते या दशेमध्ये त्यांना कळणार म्हणजे आत्मनिर्भर म्हणजे काय स्वतः त्याला पैशाचं ज्ञानही मिळेल तो पैसे कमवू शकतो आणि या शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी पुढे अशा प्रकारच्या अनुभवातून बेकार कधी राहणार नाही तर असा अनुभव आपल्या गाठीला पदराला बांधून तो पुढे सुद्धा एक स्वतंत्र उद्योगपती होऊ शकेल कारण सगळ्याच उद्योगपतींची जर आपण उदाहरणं बघितली तर ते सुद्धा अशाच प्रकारच्या अवस्थेतून गेलेले असतात आणि मग आपण करोडपती वगैरे म्हणतो तर या मुलांना ही चांगली संधी या ठिकाणी करून दिलेली आहे आपल्या शाळेला 50 वर्ष होत आहे त्या निमित्तानं सुवर्ण महोत्सव आपण साजरा करतो त्या निमित्तानं हा एक त्यांना चांगला अनुभव आम्ही दिलेला आहे तर त्यासाठी या मुलांना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सगळ्या पालकांचं अभिनंदन करतो थँक्यू बाजार घेतलो किती किती घेतले मुळे घेतले चणे घेतले पेडबिरी घेतली आणि एरवी आता म्हाका सांग तुम्ही बाजारान वयता पळय बाजार जेन्ना शहरान असता किंवा एखाद्या आठवड्याचो बाजार भरता तेन्ना सामान घेवप आणि ह्या बाजार डेक विद्यार्थ्यांच्या बाजार डेक काय फरक जाणवला तुमका फरक खूप येतात
धाकटी भुरग्यांक मातशें एंटरटेनमेंट जाता. ओके. आमकां एंटरटेनमेंट जाता. ओके. बाजारात मातशी गर्दी असता न्हू, गर्दी असता. सो ते डिफरंट आणि हे डिफरंट जाता. तुम्ही येस, थँक्यू. बाबू नाव कितें रे तुझें? ते मुट्टे खंयच्यान हाडले रे तू? काजू हे रानान लागले तुमचे काजींक काजू? कसो वाटो? हा, 10 रुपयाक 4 काजू. तुम्ही पळयतात GNH.